फेसबुक हा एक वेगळा देश बनला आहे. प्रत्येक देशात जसे वेगवेगळे लोक एकत्र राहतात तसंच फेसबुकचं पण आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक देशाच्या प्रत्येक नागरिकाला जसे आपले विचार प्रकट करण्याचा हक्क असतो तोच हक्क इकडे स्टेटस अपडेट करून बजावता येतो. जसं प्रत्येक देशात वेगवेगळ्या संस्कृती येतात आणि जातात तसंच फेसबुकवर पण आजपर्यंत अनेक संस्कृती आल्या आणि गेल्या. पूर्वी इकडे एकमेकांना पोक करणारी एक जमात होती. त्यानंतर माझं प्रोफाईल कोणी कोणी व्हिजिट केलं हे शोधण्यासाठी हवालदिल झालेली जनता होती. त्या माहितीसाठी या लोकांची कुठल्याही लिंकवर क्लिक करायची तयारी असायची. ह्या जमातीची भूतलावरच्या UFO शोधणाऱ्या जमातीशीच तुलना होऊ शकते. दोन्ही जमातीतले लोक हो ते शक्य आहे पण अजून कोणी सिद्ध करू शकलेलं नाही या स्थितीत अडकलेले. अजूनही अशा जमातीतले लोक अधूनमधून आढळतात. त्याच काळात इकडे अनेक लोक फार्मविल च्या माध्यमातून शेती करू लागले होते. मी थक्क झालो ज्या दिवशी माझा एक शिकागोमध्ये इंजिनियर असलेला मित्र मला म्हणाला, आज संध्याकाळी घरी गेलो की कलिंगड उतरवून ठेवायचे आहेत, उद्यापर्यंत वाया जातील आणि एकाला शेळ्या पण विकायच्यात. आता हे शेळ्या मेंढ्या गाई म्हशी लाकूड चारा यांची देवाणघेवाण हे प्रकरण त्या काळात इतकं वाढलं होतं की फेसबुक हा त्या काळातला कृषीप्रधान देश होता. पण ज्या प्रकारे खेड्यातल्या शेतकऱ्याच्या पोराचं होतं तेच इकडेही झालं. लोकांचा शेतीमधला रस संपून लोक शहराकडे धावायला लागले. भारत देशात बॉम्बेचं मुंबई झालं, मद्रासचं चेन्नई झालं, तसंच ह्या देशात पूर्वी ज्या प्रदेशाला वॉल म्हणत त्याला आता टाईमलाईन म्हणायला लागले. आजकाल इकडे फोटो अपलोड करणारे, चेक इन करणारे, टॅगिंग करणारे, बर्थडे कॅलेंडर रिक्वेस्ट पाठवणारे किंवा हे सगळं करणारे लोक आढळतात. पण ज्यांच्या पुढे करज ओढावे असे तीनच, लाईक कर, कॉमेंट कर आणि शेअर कर. यापैकी तुम्हाला नक्की कोण व्हायचं आहे, लाईक कर का कॉमेंट कर का शेअर कर, या निर्णय प्रक्रियेत तुम्हाला मदत करण्यासाठी दिलेला हा बहुमूल्य उपदेश. आता ह्या देशाचं नागरिकत्व तुम्ही नव्याने स्वीकारलं असेल तर तुम्ही लाईक कर होण्यापासून सुरुवात केलेली चांगली. लाईक कर होणं हे सगळ्यात सोपं. फेसबुकवर कुठल्याही पोस्टखालचं लाईक बटन शोधायचं आणि क्लिक करायचं एवढंच काम. सुरुवातीच्या काळात तुम्ही ठराविक गोष्टी लाईक करा. उदाहरणार्थ कोणाला पुरस्कार मिळाला, कोणाचं लग्न ठरलं, कोणाला मुलगा मुलगी काही झालं, कोणाला डिग्री मिळाली, नोकरी मिळाली वगैरे वगैरे. पण त्यावरच थांबलात तर तुम्ही लाईक कर कधीच होऊ शकणार नाही. समोर आलेली कुठलीही गोष्ट लाईक करता आली की मगच तुम्ही खरे लाईक कर. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच गृहपाठ, स्वतःला कायम समजवायचं की लाईक म्हणजे आवडणे हे साफ चूक आहे. लाईक म्हणजे केवळ नोंद घेणे. एकदा हे मनाशी पक्क झालं की मग अमुक अमुक चेक इन ॲट स्टारबक्स, तमुक तमुकची फ्लाईट लेट झाली, ह्याला तो चित्रपट आवडला नाही, त्याला रात्रीची झोप आली नाही, अमुकने तमुकला पोक केलं, ह्यात लाईक करण्यासारखं काय, असले क्षुल्लक प्रश्न तुम्हाला पडणार नाहीत. एकदा का ते जमलं की मग तुम्ही, तुमचा माऊस, तुमची टाईमलाईन, दिसलं लाईक कर क्लिक, दिसलं लाईक कर क्लिक. आता ह्या प्रक्रियेत काही अवघड प्रसंगांना तोंड द्यायची मात्र तयारी पाहिजे. म्हणजे कुठले तरी जागरूक नागरिक, कुठे अपघात झाला, कुठे बॉम्बस्फोट झाला, कुठल्या थोड्या मोठ्या प्रसिद्ध व्यक्तीचं निधन झालं की ती बातमी आपापल्या टाईमलाईनवर टाकत असतात. अशा प्रसंगी निसंकोचपणे ते लाईक करता यायला पाहिजे. तुम्ही ते लाईक केलेलं पाहून एखादा कॉमेंट कर, कुणी हे कसं काय लाईक करू शकतं अशी कॉमेंट टाकेल आहे, पण सराईत लाईक कर त्याची ती कॉमेंटसुद्धा लाईक करून मोकळा होतो. लाईक कर होण्याच्या मार्गातला अंतिम टप्पा म्हणजे तुम्ही स्वतःच टाकलेलं पोस्ट किंवा स्वतःच टाकलेलं स्टेटस तुम्ही स्वतःच लाईक करायचं. आता ते तुम्ही स्वतःच लिहिलं आहे, तुम्ही ते लाईक करत असणार हे गृहित आहे, ते ओघानी आलंच, त्यासाठी वेगळं लाईक करण्याची गरज ती काय, हा प्रश्न ज्या दिवशी तुम्हाला पडणार नाही त्या दिवशी तुम्ही संपूर्ण लाईक कर झालात. त्या दिवशी आज मी लाईक कर झालो असं स्टेटस अपडेट करून ते लाईक करून टाकावं. आता तुम्हाला कॉमेंट कर व्हायचं आहे का, जरूर व्हा, पण त्याआधी तुम्ही पुलंचा पुणेकर होण्याचा कोर्स पूर्ण करावा असं आम्ही सुचवू. म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टीवर मतप्रदर्शन करण्यात अडचण येणार नाही. एकदा का ते जमलं की मग प्रत्येक पोस्टवर आपली कॉमेंट असलीच पाहिजे हे एकच ध्येय. मग सुरुवातीला कोणी जस्ट मॅरिड असं लिहिलं असेल तर त्यावर अभिनंदन, कोणी उद्या परीक्षा आहे असं लिहिलं असेल तर त्यावर बेस्ट लक, कोणी इंडिया कॉलिंग वेटिंग फॉर फ्लाईट असं लिहिलं असेल तर त्यावर हॅपी जर्नी, अशा साध्या साध्या कॉमेंट्स टाकून आपल्या कारकिर्दीला सुरुवात करावी. पण खरा कॉमेंट कर हा नुसती कॉमेंट करून थांबत नाही तर आपल्या कॉमेंटवर कॉमेंट मिळवतो.
त्यामुळे कॉमेंटची देवाणघेवाण चालू राहते. आपल्याला आपल्या कॉमेंटवर आलेल्या कॉमेंटवर कॉमेंट करण्याची संधी मिळते. एकदा काही कला अवगत झाली की मग जस्ट मॅरिड अशा स्टेटसवर बेस्ट ऑफ लक, उद्या परीक्षा आहे अशा स्टेटसवर मग अभ्यास कर फेसबुक नको अशी कॉमेंट, किंवा इंडिया कॉलिंग वेटिंग फॉर फ्लाईट अशा स्टेटसवर तिकीट कितीला पडलं अशा कॉमेंट्स कराव्यात, म्हणजे मग आपोआप तो संवाद सुरू राहील. मात्र त्यासाठी आणखी एक गुण अंगी बाणवता यायला पाहिजे, तो म्हणजे नोटिफिकेशन्सचा त्रास न करून घेणे. कारण आपण कॉमेंट केलेल्या पोस्टवर अनेक लोक कॉमेंट करतात आणि त्यामुळे आपल्याला अनेक नोटिफिकेशन्स येतात. तो त्रास लाईक करायला नाही, त्यांनी एखादी गोष्ट लाईक केली की त्यांचा विषय संपला. पण कॉमेंट करताना अशा नोटिफिकेशन्सचा त्रास न होता त्याकडे कॉमेंट करण्याची आणखीन एक संधी या दृष्टीने पाहता आलं पाहिजे. मग अशा प्रत्येक नोटिफिकेशन्सवर क्लिक करून संधी मिळताच त्यावर कॉमेंट करावी. काहीच सुचलं नाही असंही होईल कधी कधी, पण अशाच कठीण प्रसंगांना तोंड देण्यासाठी विधात्यांनी स्माइलीज या प्रकरणाची निर्मिती केली आहे, त्याचा वापर करावा. अशा वेळी आपल्या चेहऱ्यावरची माशी देखील हलत नसली तरी स्मितहास्य करणारी, खोखो हसणारी, जीभ बाहेर काढणारी, डोळा मारणारी अशी कुठली ना कुठली स्माइली टाकून वेळ मारून द्यावी. तुम्ही खरंच हसत आहात का किंवा डोळा मारत आहात का ही खात्री करून घेण्यासाठी कोणीही येत नाही, काळजी नसावी. अंतिम टप्प्यात कॉमेंटकरांनी आपल्या फ्रेंड्स लिस्टमध्ये जास्तीत जास्त लाईक कर जमवावेत. कारण हाडाचा कॉमेंट कर मूळच्या पोस्टपेक्षा त्याच्या कॉमेंट्सवरच अधिक लाईक्स मिळून जातो. अशा प्रकारे ज्या दिवशी तुम्हाला अमुक अमुक ऑल्सो कॉमेंटेड च्याऐवजी तमुक तमुक लाईक्स युअर कॉमेंट अशा नोटिफिकेशन्स जास्त येतील, त्या दिवशी तुम्ही खरे कॉमेंट कर झालात असं समजण्यास हरकत नाही. आता तुम्हाला शेअर कर व्हायचं आहे का? जरूर व्हा, पण त्याआधी थोडी पूर्वतयारी करावी लागेल. नव्या शेअरकरांना पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे शेअर करायचं काय. त्यासाठी फेसबुकवरच्या पेज आणि ग्रुप या गोष्टींचा शोध घ्यावा. पुण्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाप्रमाणेच ही पेजेस आणि ग्रुप सुद्धा तुम्हाला फेसबुकच्या गल्लोगल्ली सापडतील. आणि मग वडापाव फॅन्स, मी गजर लावून उशिरा उठतो, फटा पोस्टर निकला हिरो, आय स्पीक ओनली मराठी, आवरा कावरा बावरा सावरा असे दिसतील ते ग्रुप जोडून ठेवावेत. हे ग्रुप पुण्यातल्या सार्वजनिक मंडळाप्रमाणेच का निर्माण झाले आणि ते काय करतात ह्याचा विचार अजिबात करू नये. शेअरकरांचं काम एकच, हे ग्रुप जे काही पोस्ट करतील ते तेवढ्याच भक्तिभावानं आपण शेअर करायचं. एखादा सुविचार सुविचारासारखा लिहावा, त्याचा फोटो तयार करून तो फोटो अपलोड करायची काय गरज, किंवा पहिलं प्रेम कोणी विसरू शकलंय का ह्या नावाचं ग्रुप साईबाबांचा दुर्मिळ फोटो का अपलोड करत असेल, असे प्रश्न तुम्हाला पडले तर तुम्ही कधीच शेअर कर होऊ शकणार नाही. तसंच अधूनमधून काही जादूच्या गोष्टी शेअर कराव्यात, पण त्या सहजासहजी दाखवू नयेत. आधी लाईक करा, मग शेअर करा, मग कॉमेंट करा, मग एल बटन दाबा, मग पांढऱ्या भिंतीकडे 10 सेकंद पहा, मग प्रदक्षिणा घाला, मग इकडे पहा, मग जादू दिसेल, असल्या अटी घालाव्यात. ज्याप्रमाणे हाडाचा कॉमेंट कर कॉमेंट करून थांबत नाही तर त्यावर कॉमेंट मिळवतो, त्याचप्रमाणे हाडाचा शेअर कर हा नुसतं शेअर करून थांबत नाही तर आपण शेअर केलेलं दुसऱ्याला शेअर करायला लावतो. त्यासाठी सुरुवातीला देवदेवतांचे फोटो अपलोड करून समोरच्याला ते शेअर केल्यास पुढच्या 10 मिनिटात काहीतरी चांगलं घडेल अशी वर्षानुवर्ष चालत आलेली ऑफर द्यावी. त्यात सराईत झालात की अंतिम टप्प्यात काहीही शेअर करताना समोरच्याला वैचारिक अथवा भावनिक आव्हानं घालावी. उदाहरणार्थ, इमॅजिनेशन इज मोर इम्पॉर्टंट दॅन नॉलेज, अल्बर्ट आइन्स्टाईन, असा सुविचार लावून शेअर इफ यू ॲग्री असं आव्हान द्यावं. किंवा स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असा फोटो अपलोड करून शेअर इफ यू लव्ह युअर मदर अशा सत्वपरीक्षेत समोरच्याला टाकावं. त्यामुळे जे खरे मातृभक्त आहेत किंवा आइन्स्टाईनच्या विचारांशी ज्यांचे विचार जुळतात ते लोक तुम्ही शेअर केलेल्या गोष्टी परत एकदा शेअर करून तुम्हाला 100% शेअर करतील. लाईक कर, कॉमेंट कर आणि शेअर कर प्रमाणेच पोकर बनण्यासाठी काय करावं हे सांगणारा, आणि पोक करणे म्हणजे नक्की काय किंवा त्यातून पोक करणाऱ्याला किंवा पोक झालेल्याला काय समाधान मिळतं, पाठीला येणाऱ्या पोकाशी त्याचा काही संबंध आहे का, या सगळ्या अवघड प्रश्नांची उत्तर देणारा पोकर कसे बनावे हा लेखही लिहून तयार आहे. पण त्यावर पोकर कसे खेळावे या लेखाच्या लेखकांनी पोकर शब्दावर त्यांचा हक्क आहे असा दावा ठोकल्यानं तो लेख कोर्टात अडकून राहिला. त्यामुळे तुर्तास तुम्हाला कोण व्हायचंय, लाईक कर, कॉमेंट कर का शेअर कर, या मार्गदर्शन लेखावरच थांबतो.
आता हा लेख आम्ही फेसबुकवर प्रदर्शित केला की लाईककरांनी तो लाईक करावा अशी विनंती, कॉमेंटकरांनी त्यावर कॉमेंट करावी अशी विनंती, आणि शेअरकरांनी तो शेअर करावा, अर्थात शेअर इफ यू ॲग्री.